या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। हिम्मत असेल तर ठाकरेंना अडवून दाखवाच, वैभव नाईकांचा नितेश राणेंवर पलटवार। कोंडुरा बीचकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवलं आणि पावसाचा जोर वाढला। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम। पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर। प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज। पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड। संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43। तर मंडळी, उद्या वटपौर्णिमा असा आणि वटपौर्णिमेनिमित्त आज आदल्या दिवशी बाजारात वटपौर्णिमेक लागणारे फणस, अननस आणि वेगवेगळे वस्तू इलेले असतात। तर वेंगुर्ल्याच्या बाजारात काय काय वस्तू असतात आणि त्यांचे काय काय रेट असतात ते आपण या जाणून घेऊया। चला बघूया। कसे हो अननस? 100 आणि 80। अननस 100 रुपये आणि 80 रुपये रेट अननसांचो। आजीन काय ह्या सुद्धा ह्याचो वाटो कसो गे? 50 रुपये वाटो। हे तुमका हे पावसातच बघूक मिळतात, गरके म्हणतात, गरके। यूट्यूब चालू आहे होय। कसे हो? चालू आहे हे 10 रुपये आणि हे कसे पॅकेट मधले? 20 रुपये। हे सगळं काय मिक्स आहे वटपौर्णिमेक लागणार? हे का काय म्हणतात? काळे मणी। कसे ते? हे धाक दोन। आणि फणस सुद्धा आणलेले। फणस तुझे कसो? फणस 200 रुपये एक। फणसाची किंमत 200 रुपये फणसाची किंमत असा। नारळ सुद्धा आणलेले आहेत बघा। सध्या तुमका वटपौर्णिमेक तोतापुरी आंबे असे बघूक मिळतात। हे जास्त याची विक्री केली जातात तोतापुरी आंब्यांची। हे फणस कसे? फणस पिक्या होते की भाजीचे? भाजीचे पिक्या कसे? बारीक आहेत कसे ते? 50 रुपये एक। छोटे फणस 50 रुपये एक असं। अननस कसो? 80 रुपये।
70-80 रुपये असा किंमत. आणि हे तुमचेच कसे ते काय 60-40 काय 60-40 काय. हा म्हणजे एका ह्याची किंमत आंब्याची. ह्यो जो एक तोतापुरी आंबो आहे ह्यो एक 60 रुपये मोठो आंबो आणि जो छोटो आंबो आहे तो 40 रुपये किंमत. चाफी बिपी सुद्धा असत. हे सगळे ग्रामीण भागातून इलेली विक्रेती असत जी वेंगुर्ला बाजारपेठेत बाहेर बसतात. ही पानं कशी घे किती पानं आहेत त्याच्यात 15. ही आजीने ह्या पानं सुद्धा आणलेली आहेत वडाची पानं जे खोले करूक वापरतात. वडाचे फांदी सुद्धा असत. 15 पानांचे 20 रुपये 20 रुपये 15 पानांचे. पांढरे जाम सुद्धा असत लाल जाम. वटपौर्णिमेच्या बाजारात तुमका जास्तीत जास्त अननस बघूक मिळतो रो वाटतो. काका अननस कसे हो 100, 50, 60, 70 किंमत हा अननसांची. हे आंबे कसे 100 3. ह्या काय पेरू 50 3. ते पण ते कसे मोठे आहेत ना ते 200चे 5. बक्षात थंय तुमका फणस अननसच दिसतले आज येत. कसे हो हे 10 रुपये जोडी. 10 रुपये जोडी. ही 5 रुपये जोडी. हा हे 20 रुपये पाकिट. हे 30 रुपये करंडा. हे आपण वापरतात काय का वापरतो नवीन म्हणतात. कशासाठी कोण वापरतात नवीन पूजेसाठी वापरतो सगळं साहित्य. या पुन्हा महिन्यात जायची असते हा तर ही लोक वापरतात. हा आपल्या इकडे ना. आणि हे दोर 80चे दोर. हे असे बघा हे झाडापासून बनतात. हा खायच्या झाडापासून हे कसं ते एक झाड असतं हा झाडापासून ओरिजिनल बनतात. ओरिजिनल दोर. जाओ याय काकी हा काय आहे गे रुजवाण. रुजवाण सुद्धा रुजवाण वटपौर्णिमे वापरतात. वटपौर्णिमेक रुजवाण सुद्धा वापरतात. बघ दोर बीर सगळीकडे असं. गरके बघा गरके स्पेशल तुमका पावसाळ्यातच बघूक मिळतं. काकी गरके कसे गे 10 रुपये. तुमका अननस कसे काकी 100 रुपये. आणि हे गरके कसे 100 रुपये. आज वटपौर्णिमेच्या बाजारात तुमका अननस ह्या काय खजूर. हे बाजारात येतात म्हणजे भारीतून आणतात काय. हो हा चांगली शेती खजुरांची.
खजूर बघा, ताजे खजूर हे सुद्धा बाजारात दिलेले आहेत. कसले गजरे घे? मोगरीचे गजरे कशी दी? मोगऱ्याचे गजरे सुद्धा बाजारात येतोय. दाखवते आधी सगळ्यांना, दाखवते आधी 20 रुपये एक मा. आणि ते बाजूचे जुईचे मोगऱ्याचे गजरे सुद्धा इले बाजारात 20 रुपये. जुईचे कशी किंमत? 20 रुपये किंमत. गावठी केळी आणि दुसरी मोठी केळी सुद्धा असत. केळी कशी आहे गावठी? आपली केळी गावठी कशी? 60 रुपये. आणि ही आता लोक बघून येतली मग काय केलं आता. कशी म्हटलं डझनी? 60 आणि 50. बाहेरची लोक बघतात मग. केळी सुद्धा इली. कशी आहेत केळी? 50 डझन. 50 आणि 60 रुपये डझन. हे आमच्या वेंगुर्ला मार्केटात दररोजचे फळ व्यापारी असत. वटपौर्णिमेची फ्रेश सगळी फळं आलेली आहेत. हे दररोज वेंगुर्ला मार्केटात फळ विक्रेते. डाळिंबाची कशी आहे किंमत? 240 रुपये किलो. आणि सफरचंद 300 रुपये. आणि हे कसे? 100चे 2 आंबे तोतापुरी. फुला सुद्धा आहेत बघा. फुलांची किंमत काय ते विचार. अगा गुलाबा कशी आहे? हा गुलाबा हो मोठी किती? 15 रुपये एक. 15 रुपये एक. फुला कमी आहेत ना थोडी. हा पावसामुळे कमी. आज सगळं वेंगुर्ला तो बाजार वटपौर्णिमेसाठी लागणारे वस्तू दिसतात सगळ्या बाजारात. केळी, वडाची पानं सुद्धा विक्री. फणस, केळी हे आंबे दिसतात आपले. काय खैसून दिलंय? वेंगुर्ला. हे आंबे आपले कसे दे? मानकूर कसे दे? 300 रुपये डझन. आणि हे काय गरे सुद्धा सुटे? 50 रुपये ती पिशवी. आणि मोठो फणस? हो मोठो फणस. मोठो फणस 300 रुपये. आज सगळ्या बाजारात फणस दिसतात. काय आणलं? केळी कशी? कशी ती? थांब घेतोय. कैसून इलय? मातोंड. वेगवेगळ्या गावातून इलेले आहेत, ग्रामीण भागातून. कच्चे आहेत आंबे. सायरा बानू असा, रत्न असा, हरला असा, केशर असा. हा कसे दे? सायरा बानू 100 की. हा हे 100 50 4. 50 4.
हे असतो रत्न 100 100 तुझ्याकडे चापी कशी हो? चापी हा 30ची 30 5 चापी आहेत. फुला सध्या कमी मिळतात, महागच. हा सगळं आज वेंगुर्ल्यात सगळं वटपौर्णिमेचा बाजार भरलेलो हा. हे कसले आंबे गे? हा रायवळ आंबे, रायवळ कसे ते? हा 150 डझन, 150 रुपये डझन रायवळ आंबे. खैसून इलय? वेंगुर्ला. आपण काय गाव खायचो? वेंगुर्ला शहर आणि आजूबाजूच्या गावातून सुद्धा येईल. होय तर 120 रुपये ही 100 रुपये 100 झाली आता गावठी. आता सगळं बाजारात वटपौर्णिमेच्या फळांनी भरलेलो हा. कशी पाना गे? 10 रुपये. कितकी पानात बुतू? 15 पाना. अशा प्रकारे आजचो वेंगुर्ल्याचो बाजार होतो वटपौर्णिमेचो. आणि याच्यात तुम्ही जर बघितलात तर सगळेच तुमका जे वटपौर्णिमेक लागणारी जी फळं असत किंवा इतर जी फणस मुख्य म्हणजे जे वटपौर्णिमेक सगळेच जण वापरतात. आणि आंबे सुद्धा आहेत, गावठी सुद्धा आंबे असत आणि बाहेरचे तोतापुरी सुद्धा आंबे आहेत. बाकीची सगळी फळं आलेली असत. तर या लवकर आणि वेंगुर्ल्याच्या बाजारात खरेदी करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार. चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर. चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27. उद्या जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा होत आहे आणि मालवणात याचे मोठ्या प्रमाणात असा साजरा करण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. मालवण सखा पाटील कॉलेज NCC यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आर्मीच्या नियंत्रणाखाली हा आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे. हा मालवणच्या अशा या भव्य अशा बंदर जेटी येथे साजरा होत आहे. एकूणच या कार्यक्रमाची व्याप्ती कशी आहे, कशा पद्धतीने हा साजरा होणार आहे ही इत्यंभूत माहिती आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी लेफ्टनंट प्राध्यापक डॉक्टर MR खोत, सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण. उद्या 21 जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा केला जातो. आम्ही दरवर्षीच आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करीत आहोत सन 2014 पासून.
गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही एक वेगळी ओळख मालवणची या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. सखा पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा राष्ट्रीय छात्रसेना विभाग NCC विभाग आणि 58 महाराष्ट्र बटालियन आर्मी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही उद्या मालवण बंदर जेटी ही जी बंदर जेटी दिसते या नवीन बंदर जेटी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करणार आहोत. बरोबर 7:30 ते 8:30 या वेळेत या ठिकाणी योगासने होणार आहेत आणि यासाठी मालवणमधील सर्व शाळा कॉलेजचे विद्यार्थी असतील, मालवणमधील सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी, मालवण नगरपालिका, तहसील कार्यालय, त्याचबरोबर पोलीस कार्यालय, पोस्ट ऑफिस, ST महामंडळ या सर्वांनी या ठिकाणी उद्या सकाळी 7:30 वाजता यावं आणि आंतरराष्ट्रीय योगा दिनामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवावा अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. कारण मालवण शहर हे मालवण शहरामध्ये फक्त देशामध्ये अथवा आपल्या महाराष्ट्रामध्ये मालवण शहरातच समुद्रकाठाला योगा होणार आहे. इतर ठिकाणी अशा पद्धतीचा योगा साजरा केला जात नाही आणि त्यामुळे ही वेगळी ओळख आपण या ठिकाणी मालवणची निर्माण करणार आहोत. तरी सर्वांनी या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं यासाठी आर्मीचे कमांडिंग ऑफिसर कर्नल दीपक दयाळ, सुभेदार मेजर गेडाम साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. NCCचे सर्व कॅडेट्स या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मालवण नगरपालिकेचे मुख्याधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमासाठी. तरी मी या सर्वांच्या वतीनं किंवा आमच्या बटालियनच्या वतीनं, आमच्या NCC विभागाच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो की मालवण पंचक्रोशीतील नागरिकांना की उद्या 7:30 वाजता मालवण बंदरसाठी या ठिकाणी उपस्थित राहून एक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करावा ही आपल्या सर्वांना मी विनंती करत आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. प्राध्यापक मरुदंड होते, नाथपै, सुरेश प्रभू यांचा मतदारसंघ होता आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुठल्याही भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या गावात जाऊन सांगावं, त्या गावात आम्ही येतो की या गावामध्ये आम्ही फक्त आमच्या विरोधात किंवा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली. आज कशाच्या निवडणूक विरोधात लोकांचं नसताना सुद्धा लोकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि व्हिडिओ फिरत आहेत. त्यामुळे जी काही भूमिका आहे बदनाम करण्याचा प्रश्न आम्ही लोकांचा निर्णय स्वीकारलेला आहे, पण लोकांवर दबाव होता तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांवर दबाव असणार नाही एवढं मला खात्री आहे. आमदार नितेश राणेंनी असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरे यांनी माफी मागितली नाही तर कोकणात पाऊल ठेवायला देणार नाही. असं खरं तर असं अनेकदा त्यांनी सांगितलं आहे, परंतु उद्धव ठाकरे आता कालच त्यांनी सांगितलं की आता पुन्हा एकदा विधानसभेचं रणशिंग फुटणार आहे. लोकसभेमध्ये नितेश राणे आणि त्यांनी सगळ्यांनी मोदींवर मतं मागितली होती आणि आम्ही उद्धव ठाकरेंवर मतं मागितली होती आणि आता महाराष्ट्राची विधानसभा आहे. विधानसभेच्या मध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरे दौरा करतात तसाच दौरा आता पुन्हा येईल. त्यावेळी त्यांची हिंमत असेल तर तो दौरा अडून दाखवा. खरं तर आज उद्धव ठाकरेंचा पक्ष, त्यांची निशाणी हे सगळं काढून त्यांच्यावर अनेक तक्रारी, त्यांच्या कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांवर दबाव, 50 खोके देऊन सुद्धा आज उद्धव ठाकरेंनी एक हाती लढत देऊन आज महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये 31 जागा आल्यात आणि त्याचं खरं श्रेय सगळ्यांनीच उद्धव ठाकरेंना दिलेलं आहे. शरद पवारांपासून काँग्रेसचे राहुल गांधी यांच्यापर्यंत त्याचं श्रेय उद्धवजींना दिले आहे. त्यामुळे कोणाच्या प्रशस्तीपत्रकाची गरज नाही, तर लोक बघतायत आणि त्याविरोधात तुम्हाला राज ठाकरेंना कसं सवय आणावं लागलं, अमित शहानं कसं आणावं, एकनाथ शिंदेनं कसं आणावं लागलं आणि हे एवढं करून सुद्धा तुम्हाला कसं काय व्हिडिओ फिरतायत आधी मतदानाच्या आधी 2 दिवस, हे सगळं माहिती आहे. त्यामुळे आपण आपला विजय कशाला मिळाला तो त्यांच्या मनाला माहिती आहे. त्याचा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. खरं तर आज आपण बघितलं असेल की 2 वर्षामध्ये या राज्याला काय मिळालं ह्याचा विचार खरं तर केला पाहिजे. आज शिवसेना फोडल्यानंतर सुद्धा शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच लोक राहिले आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंबरोबर लोक राहतील. खरं तर याआधी सुद्धा या मतदारसंघामध्ये डिपॉझिट केलेल्या शिवसेनेच्या उमेदवार गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी 2 वेळा आमदार झालेला आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की लोक माझ्यावर आहेत. ज्या काही चुका झाल्या असतील किंवा जिथे आम्ही कमी असू तिथे आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा या विधानसभेवरच भगवा फुडकू. आता ते माफीचं मला सांगितलंच आणि आमसभा खरं तर या जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुका खरं घेण्याचं धारिष्ट यांनी दाखवलं नाही. खरं तर जिल्हा परिषद पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे आमसभा कोण घेतं? आमसभा पंचायत समिती घेतं आणि त्यामुळे त्या आमसभा पंचायत समिती अस्तित्वात नसल्यामुळे ह्या आमसभा होत नाहीत. याच्याबद्दल त्यांनी माहिती घ्यावी आणि खरं तर मी कुठेही लोकांसमोर येण्यास लोकांबरोबर फिरण्यास मी कुठे कमी पडलो नाही आणि कमी पडणार नाही. खरं तर हे जे आरोप करत आहेत त्यांना माझी एवढाच सल्ला आहे की येणाऱ्या 3 महिन्यामध्ये विधानसभेची घोषणा होईल त्यावेळी तुम्हाला भाजपचं तिकीट नाही मिळाल्यानंतर तुम्ही कशा भारतीय जनता पार्टीला शिवाय घालतायत किंवा तुमची भूमिका त्यावर कशी असेल याची मी वाट बघतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पत्रकार परिषद अशासाठी आहे की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, रिझल्ट आला, देशाने काय कल दिला तो सगळ्यांसमोर आहे. या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या दरम्यान भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि आताचे विद्यमान खासदार नारायणराव राणे यांच्यासाठी प्रचाराला मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आलेले आणि त्यांनी जनतेला असं एक आवाहन केलेलं की प्रश्न विचारलेला कोकणी जनतेला की तुम्हाला लोकसभेत बाकं वाजवणारा खासदार हवा, केंद्रीय मंत्री हवा, तुमचा लोकप्रतिनिधी. आणि जनतेने प्रतिसाद पण दिला आणि विश्वासाने मतदानही केलंय कारण 48,000ने विजय झालाय. पण भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने यांना बाका वाजवणारा खासदारच ठेवलं आणि आता मोठमोठ्या वल्गना केल्या जात आहेत की जणू काय या 6च्या 6 जागा कमळ या चिन्हावरच 6 आमदार निवडून येणार. तर एवढी मात्र कोकणातली जनता दुधखुळी नाही. कदाचित ज्याप्रमाणे उबाटा शिवसेनेचे उमेदवार आणि 2 टर्मचे खासदार विनायक राऊत साहेब यांनी जो आरोप केलेला आहे त्याप्रमाणे प्रचंड प्रमाणात धनशक्तीचा वापर करून हा निकाल आलाय की काय असा संभ्रम जनतेच्या मनात आहे. अनेक लोक बोलतायत. काही असो, इथल्या भागातले प्रश्न मार्गी लागणं आणि ज्याला विकास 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 म्हटलेलं आहे तो राहू दे बाजूला, पण निदान इथल्या जनतेचं जीवन सुकर होणं हे तरी घडावं अशी एक सदिच्छा आहे. अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा मुंबई गोवा हायवे तो निदान या गणपतीच्या अगोदर जे दिसत नाहीये मोजके 1.5-2 महिने राहिले
प्रवास सुकर व्हावा, विघ्न कुठली येऊ नये, यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी आणि किंबहुना नवनिर्वाचित लोकसभेचे खासदार नारायणराव राणे यांनी मोठे प्रयत्न करावे. कारण त्यांचा 3.5 वर्षाचा जो लघु सूक्ष्म हा मंत्रालयाचा कारभार, तर इथे काय दिसलं नाही. इथे कुठल्याही युवकांना किंवा नोटबंदी नंतर बंद पडलेल्या उद्योगांना उभं केलंय. पण आपल्याकडे अगदी मध्यम बाजूला राहू दे, मध्यम म्हणजे 100 कोटीच्या वरचे उद्योगांना मध्यम म्हणतात, पण लघु आणि सूक्ष्म यांना बाबा काहीतरी आर्थिक पाठिंबा देऊन त्यांना उभं केलं असं ते कुठे दिसलं नाही. त्या निमित्ताने रोजगार निर्माण होतानाही दिसले नाही. किंबहुना त्यांचं हे मंत्रीपद जितेन माझी म्हणून जे भाजपचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे नाही सॉरी बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि एकमेव खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे जितेन माझी, एकमेव, त्यांना ते पद देण्यात आलं एमएसएमई. हे मंत्रालय एमएसएमई नारायण राणेंचं घेऊन त्यांना दिलेलं आहे. मग हा कोकणी जनतेचा अपमान नव्हे का की केंद्रात मंत्रीपद असलेल्या इथल्या एका नेत्याला मंत्रिपदापासून वंचित ठेवून ते मंत्रिपद त्यांनी कुठेही द्यावं, पण निदान इथे सन्मान द्यायला पाहिजे होता. राज ठाकरे साहेब हेच सांगत होते, ते राहिलं बाजूला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. जीवन नीट व्हावं या दृष्टीने खरा विकास व्हावा. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हायवेचा तर आहे, रेल्वेचा आहे, आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे युवकांच्या रोजगाराचा. बेरोजगार युवक अवैध मार्गाने अनेक गोष्टीच्या मार्गी म्हणजे त्या रस्त्यावर चालले, तर पुढचं भवितव्य फार डेंजरस वाटतंय. त्याच्यात म्हणजे अवैध जे काय नार्कोटिक्स, जे काय ड्रग्ज आणि गांजा चरस याचं सेवन इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलंय की सगळ्याच यंत्रणेने डोळे मिटून घेतलेत की काय. सावंतवाडी, बांदा, कुडाळ, वेंगुर्ला ही शहरं अगदी कणकवलीपर्यंत आणि ग्रामीण भाग, आणि माझ्या कानावर आलं त्याच्यात युवक नाही युवती पण आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना राज्य शासन आणि प्रशासन काय करतंय? म्हणजे या सगळ्यांची मिलीभगत आहे की काय? कारण महाराष्ट्रात गेल्या 6 महिन्यापूर्वी ललित पाटील हे प्रकरण एवढं गाजलं, हजारो कोटी रुपयाचं हे जे ड्रग्सचं प्रकरण आहे, आणि तो ललित पाटील कसा ससून हॉस्पिटलमध्ये एखाद्या रिसॉर्टमध्ये राहील त्याप्रमाणे कित्येक महिने, कित्येक 1.5-2 वर्ष तो तिथे सत्ता गाजवत होता जणू काय. आरोपी, जेलमधला आरोपी. त्यामुळे राज्यकर्त्यांचा आशीर्वाद आणि पाठिंबा असल्याशिवाय हे शक्य नाही. आणि ते फक्त पुण्यापुरती नव्हतं, ते उभ्या महाराष्ट्रात हे जाळं पसरलेलं आहे. या सगळ्या गोष्टींकडे गंभीरतेने लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. सगळेच विषय एका दिवशी बोलणं बरोबर नाही, पण वारंवार समोर येते ते आरोग्य यंत्रणा जी व्हेंटिलेटरवरच आहे. कित्येक आता महिने झाले ती व्हेंटिलेटरवरच आहे आणि त्याच्यात काही सुधारणा नाही. इथे आलेला आहे सावंतवाडीमध्ये, तो कोणाच्या प्रतीक्षेत आहे? दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोणाकोणाचे फोन येत असतात, त्या सिटी स्कॅन कधी चालू होणार डॉक्टर? मग त्यांना गोव्याला जा, आणि गोव्याला आता जरी कोण गेलं तर त्याला तारीख मिळणार जुलैच्या पहिल्या आठवड्यात. 2-2, 3-3 आठवड्यानंतरची तारीख मिळते. साध्या साध्या गोष्टीसाठी, मी नाव घेत नाही, इथल्याच बांदा सावंतवाडीच्या जवळचा पेशंट, वय वर्ष 58, साधा किडनी स्टोन,
पण दारिद्र्य रेषेखालचा. त्या माणसाची काल परवा त्या हॉस्पिटलचं मी नाव घेत नाही, तिथे किडनी काढावी लागली. का तर किडनी फेल झाली. कशामुळे झाली? त्या स्टोनमुळे. आज 2024 मध्ये 21 मिलीमीटरच्या स्टोनने एखाद्याची किडनी फेल होऊन त्याची किडनी काढावं लागणं ही संपूर्ण प्रशासन आणि शासनावर चपराक आहे, नामुष्की आहे. कुठल्या मोठ्या मोठ्या गप्पा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल वगैरे किती काय तेच टिंक वाजवणार आणि स्थानिक इथले विद्यमान आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री तेच मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी आणलंय. अरे काय चाललंय? जी हॉस्पिटल आहेत तीच सक्षम करा. मागे बोलणं झालेलं इथे येणारी कॅथलॅब. आता कॅथलॅब म्हणजे इतक्या पेशंटला आज हृदयरोग आहे, वाढलेला ताण तणाव, यामुळे जिल्ह्यातल्या पूर्वी हा श्रीमंतांचा आजार म्हटलं जायचं, आता जो श्रीमंतांचा आजार राहिलेला नाही. कनिष्ठ मध्यम वर्ग अनेक लोकांना अगदी 30 नंतर हा आजार दिसतोय. जो पूर्वी 60 नंतर दिसायचा आता 30, 35, 40 ला दिसतोय. मग अशा वेळेला अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी जी कॅथलॅब ज्याच्यासाठी आवश्यक असते ती जिल्ह्यात येणं आणि शासकीय म्हणजे काय म्हणतात मोजक्या दरात किंवा विनामूल्य ती होणं ही किती महत्वाची गोष्ट होती. तर जमीन नाही, 1.5 एकर जमीन गरजेची होती. ती जमीन नाही, ती गेली सोलापूरला. त्यासाठी सँक्शन केलेले जे 8, 8.5, 9 कोटी रुपये मंजूर होते ते तिथे गेले. म्हणून मी माहिती घेतली तर तो गोंधळ काय आहे, तर ते सिव्हिल हॉस्पिटल आता सिव्हिल सर्जनच्या अधिपत्याखाली नाही, तिथे मेडिकल कॉलेज असल्यामुळे तिथे डीनच्या अधिपत्य. तर ठीक आहे. मग या सगळ्या नादात तिथे जमीन नाहीये. अरे पण मागे 25 एकर जमीन आहे सामाजिक वनीकरणाची. तुम्ही म्हणाल आता डॉक्टर तुम्ही वनीकरणाच्या विरोधात आहे का? अजिबात नाही. अरे पण 1.5 एकर साठी ते सामाजिक वनीकरणाशी बोलून तिथली 2-3 एकर घेऊन दुसऱ्या 15-20 एकर दुसरीकडे करा ना वनीकरण. पण हॉस्पिटलच्या कॅम्पसच्या बाजूला जर तिथे कॅथलॅब झाली असती, कित्येक लोकांना या जिल्ह्यातल्या ज्यांना गोव्याला याचकासारखं जावं लागतं, याचकासारखं. आपण बोलतो काय सिंधुदुर्गाची संस्कृती बघा, जाऊन एकदा जीएमसीला की तिथे त्यांना काय सामाजिक वागणूक मिळते, मान सन्मानाची मिळते का? हा जो शब्द आहे भायलो हा ऐकावा लागतो. भायलो म्हणजे काय सगळ्यांना माहितीये, ते ऐकावं लागतं. मग मी माझ्या आईला, वडिलांना, बहिणीला घेऊन गेलो, पत्नीला घेऊन, आणि तिथे जर मला हे ऐकायला लागलं का तर माझ्या खिशात पैसे नाहीत, तर माझ्यासाठी तो अवमान आहे, अपमान आहे. मग आमच्या लोकांचा काय मान सन्मान ठेवायचा आहे का नाही? इतकी सगळी रुग्णालय, सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, रुरल हॉस्पिटल, आपण मोठमोठी नावं बोलतो, तिथे सक्षमता का नाही आहेत? बरं सिटी स्कॅन येऊन हा 2-2.5-3 महिने झाले पडलाय का तर प्रतीक्षेत आहे, उद्घाटन आहे. आता कोण आहे माननीय व्यक्ती त्याच्या प्रतीक्षेत? रुग्ण महत्वाचे की या व्यक्ती महत्वाच्या? या व्यक्ती आज असतील आणि उद्या कोण विचारणार नाही. माझं वाक्य लक्षात ठेवा. जेवढा काळ आहे तेवढा उद्या कोण जयेंद्र परोळेकरला विचारणार नाही असंच सांगतो. पण त्या रुग्णाचं तेव्हा सिटी स्कॅन झालं आणि त्याचं भलं झालं तर असे किडनी जाणार नाही लोकांच्या. साध्या साध्या गोष्टी आहेत. मोठा आजार नव्हता त्याला, कॅन्सर, एक स्टोन आहे आणि त्याच्या परिस्थितीमुळे तो पुढे गेला नाही, जाऊ शकला नाही. तो जीएमसीला जाऊन फेऱ्या मारत राहिला. जीएमसीने तारीख दिली काहीतरी 29 जून का काय, मग कोल्हापूरला नेण्यात आलं का आता महात्मा फुले योजना लागू, आणि तिथे गेलं आणि मग त्यांना कळलं की हा काढावा लागला कारण किडनीचं फंक्शन 17% आलंय आणि त्याला मग मेडिकली म्हणतात डेड किडनी, ती शरीरात ठेवणं चुकीचं, ती किडनीच काढावी लागली. परवा झाले त्याचं नाव नको कारण ते उगी मला असं वाटतं. पण आता हे काय म्हणजे चित्र हे व्यथित करणारं नाही का? म्हणजे उद्या तुमच्या आमच्यावर पण हीच परिस्थिती येणार, हे आपण जनतेने लक्षात ठेवावं आणि आग्रही राहावं की आमच्या शाळा आणि आमची हॉस्पिटल ही चांगली आणि अद्ययावत पाहिजेत. बस झाला आता.
म्हणजे सरकारी म्हटल्यावर जे हे येतं ना की सरकारी आहे, नाही आता नाही चालणार. आता काय देश गरीब नाही राहिलाय, देशाकडे पैसा आहे, जनता गरीब आहे. देशाकडे भरभक्कम पैसा आहे, लाखो कोटीचेच आकडे जनता ऐकते मीडियाच्या माध्यमातून आणि लाखो कोटी म्हणजे लिहिताच येणार नाही. 1 लाख कोटी लिहा म्हणतलं तर अगदी 10वी 12वी आणि ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्याला लिहिता येणार नाही. 1 लाख कोटी म्हणजे किती शोधली, पण आकडे ऐकायला मिळत आहे. म्हणजे देश श्रीमंत होतोय आणि आमची सगळी जनता 80-85% ही गरीब आहे. हे चित्र बदलायलाच पाहिजे आणि बदललंच पाहिजे. एवढंच मला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट यशवंत इन्स्टिट्यूट कणकवली घेऊन आली आहे खास कोर्सेस. 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग आणि वेल्डर, तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेअरिंग, सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71. प्राचार्य अमर पारकर 94 22 63 24 44. प्रवीण सावंत 72 76 37 36 00. राजेश राणे 94 20 09 46 43. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिस मध्ये आणि मोहे हॉस्पिटल समोर, कणकवली. शहरात डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. डेंग्यू, मलेरिया सारखे रुग्ण वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांची झोप उडालेली असताना नगर परिषद प्रशासन मात्र झोपलेलं आहे. तर हे पावसाच्या अगोदरच त्यांनी सर्व याची मोहीम, डास निर्मूलन मोहीम राबवली पाहिजे होती. ती राबवण्यात आलेली नाही आहे. मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात या 2 दिवसात जर त्यांनी या डास निर्मूलन मोहिमेची जर राबवण्यात आली नाही तर मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात 1000 मच्छर अगरबत्ती लावण्यात येतील. त्याचप्रमाणे शहरात डासांचा जो वाढलेला प्रादुर्भाव आहे त्यामुळे नागरिकांना सुखाची झोप मिळत नाहीये. त्यामुळे बऱ्याच प्रकारे डेंग्यू, मलेरिया सारखे रोग फोफावत आहेत. रुग्णांमध्ये पण वाढ होत आहे, पण कमी होत नाही रुग्णांची संख्या. त्यामुळे गेली 3 वर्ष सावंतवाडी शहरामध्ये डासांची जी फवारणी करण्यात येत होती पहिली, ती फवारणी सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. नुसतं लिक्विड टाकून, पण त्या लिक्विडचा कोणत्याही प्रकारे इफेक्ट होत नाही आहे डासांवर. त्यामुळे लवकरात लवकर सावंतवाडी नगरपालिका प्रशासनाने या 2 दिवसामध्ये डास निर्मूलनाची मोहीम राबवावी. ज्याप्रमाणे कर गोळा करण्यासाठी तुम्ही डोर टू डोर फिरता, त्याचप्रमाणे आज डास निर्मूलन मोहीम ही डोर टू डोर राबवावी असं आमचं मुख्याधिकाऱ्यांना आव्हान आहे. जर 2 दिवसामध्ये जर यावर कारवाई करण्यात आली नाही, जर सावंतवाडी नगरपालिका प्रशासनाकडून जर डास निर्मूलन मोहीम राबवण्यात आली नाही तर सावंतवाडी मुख्याधिकारी श्री साळुंके साहेब यांच्या केबिनमध्ये 1000 मच्छर अगरबत्त्या लावून आंदोलन करण्यात येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. मालवण तांबळडेक ही बस फेरी जात असताना हडी नागेश्वर मंदिर जवळच्या रस्त्यावरून समोरून आलेल्या दुचाकीची जोरदार धडक बसली. या दुचाकीस्वार शिवाजी सुर्वे याचं डोकं एसटी बसच्या पुढील भागात आपटल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. या अपघाताची माहिती एसटीचे चालक धर्माण्णा मौला नडगिरी यांनी पोलीस ठाण्यात फोनद्वारे कळवली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक नांदोसकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल हेमंत पेडणेकर, पोलीस कॉन्स्टेबल प्रतीक जाधव यांनी घटनास्थळी जात अपघाताचा पंचनामा केला. अपघातात मृत्यू झालेल्या शिवाजी सुर्वे याचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मालवण ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका.
चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक, गवंडीवाडा अपोजिट आशापार नियर भरड नाका, मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27। वेंगुर्ला तालुक्यातील वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील खानोली कोंडुरा ते येरम लिंग देवालय या रस्त्यावरील लिंग देवालय नजीक असलेल्या माड बागायतीतील ग्रामस्थांनी अतिक्रमण करून अडवण्यात आलेला रस्ता अखेर 20 जूनला सिंधुदुर्ग जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार आणि वेंगुर्ला पोलिसांच्या संरक्षणात खुला करण्यात आलाय। आम्ही ज्यावेळी उपोषणात बसलो त्यावेळी कलेक्टर आमदार काय म्हटलं, तुमची पार्टी कोणी पार्टी येऊन बसा आमच्याकडे आणि मग आम्ही कमी ठेवली। त्याच्यानंतर ऐकत येईल, त्याच्यानंतर त्यामुळे जिल्हा परिषद ताब्यात जो पटवतो जमीनच नाही, मग ते कुठल्या आमच्या भागाची ते सांगा ना, ते सांगा तुम्ही। आम्ही कागद आणले जिल्हा परिषद दाखवतो ना, कोण येणार ना आम्ही दाखवतो त्या रस्ते कट करून केल्या म्हणजे तुमच्या जिल्हा परिषद लागलो होऊन सांगता म्हणा किंवा ग्रामपंचायत लागलो, आधी डायरेक्ट जिल्हा परिषद जातो, ग्रामपंचायत लागणार ना का किंवा त्या वाटत नाही ना। आमचं काही प्रश्न नाही, बागायची आमका नेवतो ना, एका जोडा वांगणे जोडा हरिजन जोडा तो का जोडत नाही हा, त्या बागेसाठी फक्त जोडणार आणि किती कोटी रुपये घेऊन आले असते एवढा तुम्हाला सांगतो। बागेत आज आम्ही योगच जोडतो ना, काय सांगतो कोणते आता येऊन आमच्या पोटावर काम करा, तेवढंच काम आहे, तेवढंच काम आहे। बाकी तुमच्या प्रॉपर्टी आमचा नको, तुमची वाटे नको, तुमचे रस्ते नको, या सगळ्या तुमचाच घ्यायचा। आमचा रोल आहे तो आमचा करू द्या। आता तुम्ही असं करा, काढताना पंचनामा करा, कोणी कोण आहोत त्यांची नावं घेतला पंचनामा करा, कोणी काढलो हा रोल जो आहे कोण जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे प्रशासकीय अधिकारी चालवतात, त्यांच्या अंतर हे सगळं कामकाज चालू आहे। आमचं काम काय, पोलीस इथे आल्यानंतर कुठे तिथे चुकीचं काम होऊ नये किंवा एखाद्या गुन्ह्याच्या स्वरूपाचं काम करू नये, एवढा आमचा रोल आहे। 4 वर्षापूर्वी काम केलं, त्याच्यामुळे त्याची अलाइनमेंट वगैरे शाखा अभियंता उपस्थित आहे, शाखा अभियंता उपस्थित आहे, तुमची तुम्हाला जे सांगतील त्यांनी केलेली त्यावेळी सांगतील ना, त्यांनी काम वगैरे केलं आहे। ग्रामीण माझा 7 रस्ता मंजूर आहे, 2 किलोमीटरतून 1 इंचचा आहे, 17 ते 2 इंच त्याची अलाइनमेंट त्या इथून 1 ब्रिज नाल्यावरून नाल्यावरनं पुढे मुनंतर जाते 2 किलोमीटर रस्ता आहे। ब्रिजच्या नाल्यापासून गेलो मी हे सांगितलं, हा रस्ता गेला तर कुठे गेला ह्या रस्त्यासाठी तुम्ही काय खर्च केला, ह्या रस्त्यासाठी तुम्ही काय किती कटिंग घातल्या किंवा कितीला खडीकरण झाला आणि तुमच्या जिल्हा परिषद झालो, आम्ही नाही करतो मग काय तुम्ही झालो नाही म्हणून सांगतात तर मग रस्ता कसं झालो, अजूनपर्यंत खर्च केला नाही म्हटलं मग म्हणजे पाय वाटेन गेलो काय रस्तो मला प्रस्तावित होता तुमचा असं होता तर सांगा, पाय वाटेन गेलो नसतं रस्तो प्रस्तावित होता असं लिहून द्या ना तुम्ही, त्याचा तुम्ही लिहून काय साहेब बोलता तुम्ही प्रस्तावित नाही तुमच्या घर काय ना म्हणजे काय कागद आणले असतील त्याच्या काय असतं तुमच्याकडे आधी पंचायती घाला पंचायती घाला ना सांगा आधी मी पंचायती घाला ना तुम्ही पंचायती का घालत नाही तुम्ही आधी अतिक्रमण कसं करता बांधकाम त्यांच्यानी तुम्ही सांगितले आम्ही तुमचं ऐकणार नाही पण त्यांचा तुमचे कागद दाखवणार ना कशा कागद दाखवले प्रोटेक्शनसाठी आला ना मग तुमचं काम असं तुम्ही असं राहिला तर काम करताय तुमच्या अंधेरी आला नाही अंधेरी गेल्या म्हणजे होतात नाही काम तुमचा
अधिकारी बोलायला पाहिजे ना. अधिकारी म्हणजे त्यांच्यानी पोलीस प्रोटेक्शन मागितलं आहे. गाडीत बसा, गाडीत बसा तुम्ही. खानोली कोंडुरा ते येरमलिंग देवालय हा 2.300 किलोमीटरचा रस्ता येथील कोचरेकर आणि मुनणकर यांच्या घरापर्यंत जातो. या 2.300 किलोमीटर रस्त्यावरील 1.300 ते 2.300 एवढ्या रस्त्याला प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 2019 साली 1,70 लाख एवढी रक्कम मंजूर झाली होती. दरम्यान यातील काही रस्त्याला सुरुवात होऊन याचं खडीकरण करण्यात आलं होतं. मात्र या रस्त्या दरम्यान लिंग देवालय नजीक असलेल्या माड बागायतीतील सुमारे 35 मीटर रस्ता भाळीपर्यंत जाणारा रस्ता हा येथील काही ग्रामस्थांनी अडवला होता. दरम्यान 20 जूनला सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उप अभियंता RS कुलांगे, वेंगुर्ला पंचायत समितीचे शाखा अभियंता GS म्हाडेश्वर, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक VV चव्हाण, कनिष्ठ अभियंता DS मिस्त्री यांच्या उपस्थितीत तसेच पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल भगवान चव्हाण, पोलीस हवालदार योगेश सराफदार, पांडुरंग खडपकर, महिला पोलीस जयश्री कदम, सुषमा देवगडकर यांच्या पोलीस संरक्षणात हा रस्ता कामगार आणि JCBच्या सहाय्यानं खुला करण्यात आला. सदरचा रस्ता हा रस्ते विकास योजना 1981-2019 2 किलोमीटर लांबीचा असून सदर रस्त्याचे नाव खानोली येरम ते लिंगाचे देवालय असून सदर रस्त्यावर म्हणजे 2 किलोमीटरपेक्षा अलीकडे 2 किलोमीटरच्या हद्दीमध्ये शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं होतं आणि रस्ता वाहतुकीसाठी बंद केला होता. तो आज रोजी पोलीस संरक्षणात मान्य कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये सदरचे अतिक्रमण हटवण्यात आले. साधारण किती निधी मंजूर आहे या रस्त्याला? 172 लाख मंजूर आहे. आणि त्याच्यातलं आता कितीपर्यंत काम झालेलं आहे रस्त्याचं? 100 ते 900 पर्यंत काम पूर्ण झाले. आता पुढे किती शिल्लक आहे? 900 ते 200-300 400 मीटरचं काम शिल्लक आहे आणि पुलाचे काम फाउंडेशनपर्यंत पूर्ण झालेलं आहे. जोपर्यंत या ठिकाणी रस्ता खुला करण्यापूर्वी पंचनामा घातला जात नाही तोपर्यंत रस्ता खुला करू देणार नाही असा पवित्रा येथील शेतकरी नारायण विष्णू पेडणेकर, प्रशांत राधाकृष्ण पेडणेकर यांनी घेतल्यानंतर या ठिकाणी पंचनामा घालून रस्ता खुला करण्याचं काम सुरू करण्यात आलं. नेमकं कारण म्हणजे आमच्या भागातली आमच्या जवळ रस्ता देतो त्याच्याआधी आमची यांची जमीन एकवार केलीच नव्हती. जिल्हा परिषद किंवा तुमच्या याची ग्रामपंचायती कुठली 2 किलोमीटरची जमीन त्यांची एकवार आहेच नाही. त्यामुळे आम्ही तो रस्ता अडवलेला होता. मग आता तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का रस्ता खुला करणं? आता खुला काय ऑब्जेक्शन म्हणजे त्यांच्यानी वरतून आदेश आणलेला आहे. त्यामुळे आमच्यावर आम्ही त्यांच्याकडचं नावं करून घेतलो कारण तुम्ही खोलल्या गेलं तुमच्या ह्याच्यात. दरम्यान हा रस्ता अडवण्यात आल्यामुळे याच रस्त्याच्या सुरुवातीला काही ग्रामस्थांनी तारेचं कुंपण करून दगड ठेवून खडीकरण झालेला रस्ता मे महिन्यात अडवला होता. यामुळे पर्यटकांना याचा मोठा त्रास होत होता. जोपर्यंत लिंग देवालय नजीकचा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत हा रस्ता खुला करणार नसल्याचा फलक या ठिकाणी लावण्यात आला होता. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लिंग देवालय नजीकचा अडवण्यात आलेला रस्ता खुला करण्याचे आदेश दिल्यानंतर हा रस्ता सुद्धा खुला करण्यात आलाय. दरम्यान हा जो आपण हे जे मागे 2 कुंट बघतायत हा जो खुंटा आहे या खुंटाच्या ह्या ठिकाणी हा जो रस्ता आहे खडीकरण केलेला ह्या रस्त्यावरती सुद्धा या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी सुद्धा हा रस्ता अडवलेला होता आणि त्याच्यामुळे कोंडुऱ्याला जाणाऱ्या पर्यटकांना त्रास होत होता. याबाबत कोकणसाद लाईव्हने सुद्धा याची बातमी केलेली होती. मात्र हा रस्ता ज्यांनी अडवलेला होता त्यांचं असं त्यांनी त्या ठिकाणी जो सूचना लिहिलेली होती किंवा जो बॅनर लावलेला होता त्या बॅनरात त्यांनी असं म्हटलेलं होतं की आत्ता जो रस्ता खुला केलेला आहे प्रशासनाने पोलीस प्रोटेक्शन नुसार तो रस्ता जोपर्यंत खुला होत नाही तोपर्यंत हा रस्ता आम्ही खुला करणार नाही अशी काही या ठिकाणचे जे ग्रामस्थ होते किंवा जमीन मालक होते त्यांनी या ठिकाणी हा रस्ता बंद केलेला होता. मात्र तो रस्ता ज्यावेळी प्रशासनाने आदेश दिले खुला करण्याचे त्यावेळी हा रस्ता सुद्धा या ठिकाणी त्यांनी खुला केलेला आहे. नमस्कार. खानोली एडाम ते लिंग देवालय हा रस्ता पूर्वी जुना ग्रामपंचायतच्या सफारीपासूनचा आहे आणि हा रस्ते विकास आराखडा 2001 ते 2021 याच्यामध्ये समाविष्ट आहे.
त्याची एकूण लांबी 2 किलोमीटर असून रेकॉर्डला, आणि प्रत्यक्षात तो 2 किलोमीटर 2.300 मीटर एवढा लांबीचा होता. या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये या रस्त्याच्या 1.100 ते 2.300 याचं डांबरीकरण, खडीकरण म्हणजे मजबूतीकरण हे सगळं काम मंजूर झालं ब्रिजसह, आणि त्या रस्त्याची वर्क ऑर्डर निघून पक्केदाराने काम सुरू केलं. ह्या जमिनीच्या ज्या रस्ता 0 ते 2 किलोमीटरच्या जमिनी ह्यापूर्वीच रोजगार हमी, आश्वासित रोजगार हमी योजना, रस्त्या विकास आराखडा नियोजनमध्ये याचं काम झालेलं होतं. त्यामुळे या रिपोर्टमध्ये असलेल्या रस्त्याच्या खालील जमिनी ह्या शासनाच्या झालेल्या आहेत. परंतु किलोमीटर 2 ते 2.300 ह्या जमिनीचा रेकॉर्ड नसल्यामुळे त्याचं कलेक्टर, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही ही 300 मीटरची जमीन ह्या इथल्या जमीनदारांनी जिल्हा परिषदेच्या नावे रजिस्टर बक्षीसपत्राने दिलेली आहे. आणि ह्या रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर किलोमीटर 893 येथे सर्वे नंबर 87-1 आणि सर्वे नंबर 89-3 याच्या हद्दीवर त्यातल्या कुळाने मध्ये कंपाऊंड घालून रस्त्याचे अडवलं रस्ता, आणि त्यामुळे रस्त्याचे काम खोळंबलं. म्हणून इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतने किंवा मी व्यक्तीच्या सगळ्यांनी प्रयत्न करून आम्ही याचा पाठपुरावा केला, आणि शेवटी तो शासनाचा रस्ता असल्यामुळे जिल्हा परिषदेने ते अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. परंतु ते आदेश दिल्यानंतर इथलं अतिक्रमण काढण्यासाठी ज्यावेळी ते अधिकारी, सरपंच वगैरे आले त्यावेळी ह्या 2 व्यक्तींनी, कुटुंबांनी त्यांना आपल्या जमिनीमध्ये येण्यात मज्जाव केला, आणि म्हणून ते माघारी परतले. परंतु आता ते पोलीस संरक्षणात मंजूर झालेलं आहे, पोलीस संरक्षण, आणि त्या पोलीस संरक्षणामध्ये आज ते अतिक्रमण काढण्यासाठी या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. आणि आम्ही या बाबतीत या रस्त्याच्या पलीकडे जी 10 घरं आहेत त्या घरांना कधीही रस्त्यामध्ये ब्रिज नसल्यामुळे नाल्यावर त्या लोकांना तिथल्या शाळेत जाणाऱ्या मुलांना अडचण, आरोग्याची गैरसोय, त्यानंतर इथे घरं दुरुस्तीसाठी गैरसोय, या सगळ्या मूलभूत सोयीपासून त्यांना वंचित राहावं लागत होतं. म्हणून या लोकांनी शासनाकडे आग्रहाने मागणी करून शासनाने त्यांची मागणी केली. तशीच नाल्यापलीकडे ही 10 घरं आहेत, ही आपत्ती व्यवस्थापनासाठी सुद्धा कोणतीही सोय नाही. त्यामुळे ह्या रस्त्याचा ब्रिजसह रस्ता हा आता तो मंजूर झालेला पूर्ण झाला की इथल्या 10 कुटुंबाचं आणि इथल्या वाडीतलं सगळ्यांना त्याचं सोय होईल. त्याचप्रमाणे हा कोंडुरा ब्रिज आहे, कोंडुरा समुद्रकिनारा आहे, हा पर्यटनदृष्ट्या प्रसिद्ध आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या संपूर्ण पर्यटकांना त्याची सोय होणार आहे. आणि नाल्यापलीकडे जी जमीनदार आहेत त्यांचेसुद्धा जमिनीमध्ये पर्यटनाने त्यांचा फायदा होणार आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल अशी माझी खात्री आहे. माझी विनंती होती की कोणीही विरोध न करता हा विरोध केला नसता तर एवढ्यात ते काम पूर्ण झालं असतं. कारण 2019मध्ये रस्त्याचं काम मंजूर होऊन आता 24 साल आलं तरी रस्त्याच्या अतिक्रमणाच्या बाबतीत दिरंगाई झाल्यामुळे किंवा अडचणी येत राहिल्यामुळे हे काम खोळंबलेले आहे. आता निश्चितपणे कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अधीक्षक, पोलीस अधीक्षक यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे काम पूर्ण होईल आणि या रस्त्याचा उपभोग किंवा रस्त्याचा वापर इथल्या ग्रामस्थांना करता येईल अशी माझी खात्री आहे. मी सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. आपलं नाव? माझं दीपक भालचंद्र नाईक. मी या गावचा, या जमिनीचा मी आता जी या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे त्या जमिनीचा मी जे मालक आहेत नाईक कुटुंब त्यांचा मी प्रमुख आहे. आणि मी या गावचा 11 वर्ष सरपंच होतो. त्याचप्रमाणे माझे काकासुद्धा या गावचे सरपंच होते. आणि त्यानंतर ह्या माझ्या काकांनीच सुद्धा ह्या जमिनी वगैरे सगळ्या आम्ही सार्वजनिक क्षेत्रासाठी दिलेल्या होत्या, रस्त्याला दिलेल्या होत्या. परंतु आता या ठिकाणी जी अडचण झाली ती आज जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी मार्गी लावलेली आहे. त्याबरोबर त्यांचे धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. शिंदे गटाच्या रामदास कदम यांनी अजित पवार यांच्यामुळे महायुतीला कमी जागा मिळाल्याचा सूर आळवल्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. अमोल मिटकरी यांचे चोख प्रत्युत्तर दिलंय.
शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यात रामदास कदम यांनी लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या पराभवाचं खापर अजित पवार गटावर फोडण्याचा प्रयत्न केला होता. अजितदादा थोडे दिवस महायुतीत आले नसते तर चाललं असतं असं रामदास कदम यांनी म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे अजित पवार गटात प्रचंड नाराजी पसरली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी रामदास कदम यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना त्यांच्यावर जहरी टीका केली आहे. अमोल मिटकरी यांनी एक ट्विट केलंय. यामध्ये त्यांनी म्हटलंय की रामदास कदमजी आपण जोरात बोललाय. मागून आलेले अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं. माहितीसाठी सांगतो ते वेळेत आलेत म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. उशिरा आले असते तर हिमालयात जप करायला जावं लागलं असतं. दादांची कृपा म्हणून तुम्ही वाचलात हे विसरू नका असं मिटकरींनी म्हटलंय. यावर आता रामदास कदम आणि शिंदे गटाचे नेते काय बोलणार याकडे राजकीय वर्तुळाच्या नजरा लागल्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43. वैभववाडी तालुक्यात दुपारपासून मुसळधार पावसानं सुरुवात केली. शहरात सांगुळवाडी रस्त्यावर पावसाचं पाणी रस्त्यावर आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच सांगुळवाडी कोंडवाडी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. वैभववाडीत दुपारी 1 वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढला. संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे सुख शांती नदी दुथडी भरून वाहू लागल्या. या पावसामुळे शहरातील सांगुळवाडी मार्गावर गटाराचं पाणी आल्यानं वैभववाडी सांगुळवाडी मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच सांगुळवाडी कोंडवाडी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं नावळे सडुरे शिरोळेकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अखेर ग्रामस्थांनी झाड बाजूला केल्यानंतर मार्ग सुरळीत झाला. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. कसाल दशकृषीची मुख्य बाजारपेठ. गुरुवारी कसालचा आठवडा बाजार आणि त्यात वटपौर्णिमेचं साहित्य खरेदीची लगबग यामुळे बाजारपेठेत गर्दी पाहायला मिळत होती. वाणासाठी लागणारी फळं, पूजेसाठी लागणाऱ्या वडाच्या फांद्या खरेदी करण्यासाठी महिला वर्गाची धावपळ सुरू होती. याचा आढावा घेतला आमचे मुख्यालय प्रतिनिधी लऊ म्हाडेश्वर यांनी.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग विरोधात मंगळवारी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एल्गार करण्यात आला. कोल्हापुरातील दसरा चौकातून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढून शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध करण्यात आला. यामुळे बाधित होणाऱ्या गावातील शेतकऱ्यांनी मोर्चाला हजेरी लावत आपला आक्रोश व्यक्त केला. शक्तीपीठ महामार्गाविरोधी संघर्ष समितीच्या वतीनं जिल्ह्यातील महायुती, महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, सामाजिक संघटनांमधील नेत्यांनी एकत्रित जिल्हाधिकारी अमोल येडके यांना निवेदन देताना शक्ती महामार्गाला स्थगिती देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांना येत असलेल्या नोटिसांवरून जिल्हाधिकारी अमोल येडगेंवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. महामार्ग रद्द न केल्यास विधानसभेला झटका देण्याचा इशाराही देण्यात आला. या विराट मोर्चातून 12 जुलैपर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा अल्टिमेटम देण्यात आला. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात आला नाही तर प्रसंगी हायवे अडवला जाईल, गावागावांमध्ये आंदोलनं केली जातील असा इशारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी दिला. रत्नागिरी नागपूर महामार्गाचं काम प्रगतीपथावर असताना पुन्हा नव्यानं कशासाठी नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाचा घाट कशासाठी घातला जातोय अशीच विचारणा शेतकऱ्यांमधून होते. यावेळी शेतकऱ्यांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. हिम्मत असेल तर ठाकरेंना अडवून दाखवाच, वैभव नाईकांचा नितेश राणेंवर पलटवार. कोंडुरा बीचकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवलं आणि पावसाचा जोर वाढला. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.